नमस्ते. आज मी अशी मस्तपैकी रेसिपी बनवते आहे. काजल, त्याचं नाव काय? पोटॅटो रिंग्स. पोटॅटो रिंग्स म्हणजे बटाट्याचे रिंग्स बनवते आहे. म्हणजे ऑनियन रिंग्स, कांद्याचे रिंग्स बनवतात ना, तसे मी बटाट्याचे बनवते आहे. आता त्याच्यासाठी बटाटे घेतले आहेत बघा. 5-6 बटाटे उकडून मी शिजवून साल काढून घेतली आहे आणि ती आता आपल्याला अशी मॅश करायची आहेत. ही सर्व अशी मॅश करून घ्यायची. ही अशी आपण किसणीवर किसायची वगैरे नाही, कारण का किसली ना तर ती चिकट होणार, म्हणून यांनीच अशी मॅश करून घ्यायची. आता बघा, इथे मी बाउलमध्ये घेतलं आहे, सर्व बटाट्याचं किस करून मॅश केलं आहे व्यवस्थित एकदम. आता इथे बघा, 1 चमचा काली मिरी पावडर टाकते. 1 चमचा काली मिरी पावडर टाकली. आता त्याच्यामध्ये आपला हा 1 पॅकेट मॅगी मसाला हा टाकायचा आहे. आणि आमच्या वरच्या रूममध्ये आहे ना काम चालू आहे, ड्रिल मशीनचा आवाज येतो आहे. आणि याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला 4 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. चार चमचे टाकले. आता लागला तर मी अजून थोडासा टाकेन, पण बघते आधी, लागणार असला तर टाकते. आता मी हातानेच, तुम्ही चमच्यानी त्याला असं सारखं करू शकता, पण मी कसं हातानेच केलं आहे बघा. तरी पण हाताला चिकटतं ते. आपलं आरामात मळून घ्यायचं, जसं आपण गुलाबजामुनचं पाकिट मळतो ना पीठ, तसं हे आरामात मळायचं. आपलं आता मळून मस्त झालेलं आहे, हाताला चिकटलं आहे. हे सगळं आता काढते. आता मी इथे बघा पिशवी घेतली आहे एक डाळीची. त्याचा पहिला खालचा भाग आहे ना जास्त आहे, तो जरा काढून टाकते मी. आपल्याला आहे ना त्याचा कोपरा घ्यायचा आहे फाडून, हा एक कोण. आता इथे पिशवी फाटलेली आहे ना, तर आपण हा कोपरा घ्यायचा असा क्रॉस. आता आपण ह्याच्यामध्ये हे पीठ भरून घेऊया. जरा थोडंसं आहे ना हाताला तेल लावून घेते. आता ते पीठ आहे ना हाताला चिकटतो. आता आपल्याला आहे ना ते रिंग्स आहे ना ह्याच्यामध्ये ताटामध्ये आपल्याला गोल पहिले काढून घ्यायचे, नंतर फ्राय करायचे. डायरेक्ट आपण तेलामध्ये सोडले ना तर ते चिकटायला नाही होणार, चिकटवायला, मग ते जिलेबीसारखी येणार. आपल्याला रिंग्स पाहिजे ना, तर मी काय करते, ताटामध्ये थोडासा कॉर्नफ्लॉवर टाकते, म्हणजे ताटाला चिकटणार नाही. असे रिंग्स, हे बघ, असे आपले रिंग्स काढून घ्यायचे सर्व. आता इथे बघा आपले रिंग्स काढून झाले, सर्व बनवून झाले. हे बघा एवढे झाले 4-5 बटाट्याचे. आणि 4 चमचे फक्त कॉर्नफ्लॉवर टाकला आहे. काली मिरी पावडर, मॅगी मसाला आणि मीठ, हे एवढंच आपलं साहित्य आहे. हे आपण लग्नामध्ये गेलो किंवा हॉटेलमध्ये गेलो तर आपण मागतो ना, काय मागतो? पोटॅटो रिंग्स. हां, ते आपण ट्रेनच्या गाडीत खाल्ले, माहिती आहे ना? कितीला प्लेट होती? 120 ना, 120ला काहीतरी प्लेट होती. 120ला होती. त्यामध्ये पण किती 6 पीस होते ना, 6 पीस होते खाली. ते पण किती छोटे छोटे पीस होते, बांगडी पातळ होते. आणि पातळ होते. असे देतील काय? आमचे बघा घरातले, हे बघा घरातले. कडे तोडे तेच ना, घरात आपण कसं किती पण खाऊ शकतो ना. हो. आता इथे बघा तेल तापायला ठेवलं आहे. आणि तेल आहे ना जास्त तापवायचं नाही आहे, कमी तापवायचं आहे. थोडंसं पीठ टाकून बघते. हे बघा थोडं, आता मी थोडा आहे ना गॅस बारीक करते. हा गॅस बारीकच आहे, तरी पण तेल तापलं आहे ना, गॅस बारीक करते. त्याच्यामध्ये आपण आता एक रिंग्स त्याच्यामध्ये सोडूया. काहीतरी आपलं थोडं थोडं नवीन नवीन काहीतरी खायचं. आणि टाकल्या आपण ते ढवळायचं वगैरे नाही, चांगलं शिजू द्यायचं 2-3 मिनटं. आता असे हलवून बघायचे, 2-3 मिनिटांनी आपण असे फिरवायचे. आणि कुरकुरीत होईपर्यंत तळत राहायचे. फुलला ना ते, फुलले मला मेंदू वडा वाटतंय. आपले घरगुती आहे ना, घरात आहे म्हटल्यावर आपण म्हटल्यावर छोटे थोडे बनवतो. आपल्या वरच्या रूममध्ये काम चालू आहे. आता आपले झालेले आहेत बघा, असे चांगले फ्राय करायचे कलर येईपर्यंत. एकदम कुरकुरीत झालेले आहेत. हे पण झालेले आहे, ते पण काढते.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली रेसिपी एकदम रेडी आहे. बापरे किती सर्व पीस झालेत ना. हां तर याला काय म्हणतो आपण? पोटॅटो रिंग. पोटॅटो रिंग्स. सर्वात आधी एक घेतो मी पोटॅटो रिंग्स. ठीक आहे. आणि तुम्हाला ना मी हे तोडून दाखवतो सर्वात आधी. टेस्टिंग म्हणलं की फक्त टेस्टिंगच नसते, ते रेसिपी कशी झाली आहे, नरम आहे, कडक आहे, एकदम बाहेरून कुरकुरीत आणि एकदम सॉफ्टली तुटली आहे ती. मऊ एकदम. न विदाउट सॉसचा मी टेस्ट करतो. मला काहीतरी आम्हाला पण कळेल. एकदम एकदम मस्त. खातच चाललाय काय सांगतच नाही. मी तुम्हाला सांगू, ही रेसिपी शेअर करण्यासारखी नाहीये. म्हणजे व्हिडिओ शेअर करायची आहे, पण आवडली ना, आपण एकट्याला खायला कसं वाटतं, आजची शेअर ना करायची. हा म्हणजे दुसऱ्यांना द्यायला वाटणार नाही, कारण असं वाटेल की आपणच स्वतः खाऊ सर्व. मस्त. रेसिपीची टेस्ट आउटस्टँडिंग. वर ना क्रंची आहे ना, ते अजून मजा येते खायला. मग मी रिकमेंड करेल, हायली रिकमेंड करेल की ही रेसिपी तुम्ही बनवा. एकदम सुंदर झाली. लहान मुलं तर म्हणजे तुटून पडतील आणि बोलतील आई पप्पा परत बनवून द्या, परत बनवून द्या, परत बनवून द्या असं म्हणतील. एकदम रेसिपी छान आहे. ह्या रेसिपीला पण एकदम फुल मार्क्स. एकदम छान. आणि तुम्ही सॉस सोबत खाऊ शकता. सॉस सोबत खाऊ शकता आणि आता असंही खाऊ शकता. सॉसची पण गरज एकदम छान लागते. लग्नातल्या स्टार्टर पेक्षाही चांगली आहे. कधी कधी लग्नाचे स्टार्टर चांगले असतात, कधी कधी नसतात, पण ही रेसिपी खूप छान झाली. अशाच पद्धतीने मम्मीने जशी दाखवली तशीच बनवा. एकदम छान रेसिपी. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. बाय बाय. बाय. बाय.